नमस्कार, मी संदीप देसाई. आपण पाहताय कोकण 7 लाईव्ह. काल आपण चर्चा केलेली होती गावच्या निवडणुकांचा, गाव कारभाऱ्यांचा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे आणि आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे कालपर्यंत जी उमेदवारी अर्जांची विक्री झालेली होती त्यापैकी किती उमेदवारी अर्ज दाखल होतात हे पाहणं आज अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या 50 जागा आणि पंचायत समितीच्या 100 जागा या 150 जागांसाठी आत्तापर्यंत जे आपल्याकडे माहिती येते ते या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 तालुक्यातून तब्बल 750च्या आसपास इतके उमेदवार हे निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. गाव कारभारांची निवडणूक होते, बऱ्याच कालावधीनंतर ही निवडणूक होते आणि या निवडणुकीसाठी या निवडणुकीच्या डावामध्ये प्रत्येक जण उतरण्यासाठी इच्छुक आहे. सगळ्याच पक्षांकडनं अनेक जण इच्छुक होते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुती झाली आणि या महायुतीमुळे शिवसेना, शिंदे शिवसेना आणि भाजपा हे दोन स्वतंत्र पक्ष जे नगरपंचायत निवडणुकीमध्ये लढलेले होते ते या ठिकाणी लढतील अशी अपेक्षा होती, मात्र ते झालं नाही आणि महायुती झाली. आणि महायुती झाल्यामुळे बंडोबांचं जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली होती आणि हे सगळं चित्र आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं. आणि याचंच परिपाक म्हणजे जिल्हा परिषदच्या 50 जागांसाठी जवळपास 300च्या आसपास 285 उमेदवारांनी 8ही तालुक्यातून उमेदवारी अर्ज दाखल केले. आणि याच्यात सगळ्यात जास्त जे उमेदवारी अर्ज जे आहेत ते सावंतवाडी तालुक्यातून 9 जागांसाठी 60 उमेदवार झेडपीसाठी इलेक्शन रिंगणात उतरलेले आहेत. दोडामारच्या 3 जागांसाठी 21 जण या रिंगणात आहेत. वेंगुर्लामध्ये जिल्हा परिषदच्या 5 जागांसाठी 37 जण रिंगणात उतरलेले आहेत. कणकवलीमध्ये 8 जागांसाठी 37 जण रिंगणात आहेत. वैभववाडीच्या 3 जागांसाठी 15 जण रिंगणात उतरलेले आहेत. देवगडमधून सुद्धा 7 जागांसाठी 27 जणांनी झेडपीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर कुडाळमध्ये सर्वाधिक 9 जागांसाठी 48 जण उमेदवार रिंगणात जिल्हा परिषदच्या उतरलेले आहेत. संपूर्ण या घडामोडींमध्ये एक नाट्यमय घडामोड आहे ती मालवणमध्ये, कारण शेवटपर्यंत सगळ्याच पक्षांनी सस्पेन्स ठेवलेला होता. बंडखोरी टाळली जावी, आपापल्या पक्षांमध्ये एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभे राहू नयेत म्हणून शेवटपर्यंत एबी फॉर्म जो होता तो बऱ्याच उमेदवारांना तिकीट देऊनही एबी फॉर्म पोहोचलेला नव्हता आणि तो एबी फॉर्म अखेरच्या क्षणापर्यंत दिला गेला. त्यामुळे मालवणमध्ये अशी परिस्थिती झाली. आज शेवटच्या दिवशी सुद्धा दुपारी 2 वाजेपर्यंत उमेदवार हे जे निवडणूक प्रक्रिया कार्यालय आहे, तालुका त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी उमेदवारांनी बऱ्याच 2चा टाइम घेतला आणि 2 वाजता ही सगळी मंडळी पोहोचली. त्यामुळे मालवणमध्ये अजूनही उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे, कारण 3च्या अगोदर उमेदवार केंद्रात पोहोचलेले आहेत. त्यामुळे सगळी प्रक्रिया आहे ती पुढे थोडी लांबणार. त्यामुळे आपल्याकडे फक्त मालवण तालुक्यातील परफेक्ट आकडेवारी हाती मिळालेली नाही, मात्र 6 जागांसाठी तिथे जवळपास 30 ते 40 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता जी आहे ती या ठिकाणी वर्तवली जाते. आमच्या प्रतिनिधींनी तशा प्रकारची माहिती दिली. आणि पंचायत समिती, कारण जिल्हा परिषदेच्या 50 जागांसाठी जवळपास 285 म्हणजे 300च्या आसपास हे उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदसाठी. आणि पंचायत समितीच्या 8 पंचायत समितीच्या 100 जागांसाठी सुद्धा 460 म्हणजे जवळपास 450च्या वर उमेदवार जे आहेत त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. थेट निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांनी जो निवडणूक लढवण्याचा निर्धार जो आहे तो या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि अशा प्रकारची टोटल संख्या जर बघितली तर 745 म्हणजे जवळपास 52,000 जण या गाव कारभारांच्या निवडणुकीत लोकशाहीच्या या संपूर्ण उत्सवामध्ये उतरण्यासाठी इच्छुक आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो राहिला की या बऱ्याच कालावधीनंतर होणाऱ्या या निवडणुकीमध्ये नेमक्या नाट्यमय घडामोडी काय घडल्यात हे सगळ्यात पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. कारण शेवटपर्यंत महायुतीने दोन्ही पक्षांनी काळजी घेतलेली होती की बंडखोरी होऊ नये, ज्या उमेदवारांना आपण उमेदवारी देतोय ते उमेदवार आपल्या उमेदवारीशी एकनिष्ठ राहावेत, जे नाराज असतील त्यांनी संयम ठेवावा, हे सगळ्या काळजी घेतल्या गेल्या. मात्र तरीही बंडखोरी बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. सगळ्याच तालुक्यात ती झाली असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. पण सगळ्यात नाट्यमय घडामोडी आहे ती शेवटचा छोटा तालुका असला तरी दोडामार तालुक्यामध्ये पाहायला मिळाली. कारण एकाच माटणे मतदारसंघामध्ये जवळपास दोडामारच्या जिल्हा परिषद हा ओपन मतदारसंघ आहे आणि त्या माटणे मतदारसंघामध्ये एका जागेसाठी 12 जण निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. तिथे भाजपचे जे नेते आहेत दोडामारचे
माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर यांना उमेदवारीची अपेक्षा होती, मात्र त्यांना पक्षाकडनं एबी फॉर्म मिळालेला नाही. तिथे दीपक घोष यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि मात्र त्या ठिकाणी अशी परिस्थिती असताना सुद्धा स्थानिक उमेदवार मिळावा अशा प्रकारची शिंदे शिवसेनेकडनं सुद्धा मागणी केली जात होती, भाजपकडनं सुद्धा मागणी केली जात होती. आणि या सगळ्या नाट्यमय घडामोडींमध्ये 12 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्या ठिकाणी बंडखोरी तर झालेली आहेत, पण त्याच्या पुढची गोष्ट सांगायची झाली तर दोडामार्गमध्ये तिसरी विकास आघाडी सुद्धा या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी शेतकरी जे बागायतदार संघटना आहेत त्यांनी सुद्धा आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे या तालुक्यामध्ये दोडामार्ग तालुक्यामध्ये 3 जागांसाठी जिल्हा परिषदच्या 21 जण रिंगणात उतरले आणि पंचायत समितीच्या 6 जागांसाठी तब्बल 36 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्याही पलीकडे जाऊन ज्या जागा भाजपला सुटलेल्या होत्या आणि ज्या जागा शिवसेनेला सुटलेल्या होत्या, या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा दोन्ही पक्षांनी आपापल्या एकाच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागेवर सुद्धा एबी फॉर्म दिल्याचं चित्र पाहायला मिळतं. आणि सेम अशीच परिस्थिती वेंगुर्ले तालुक्यात सुद्धा झालेली आहे. वेंगुर्ले तालुक्याचा जो परुळे पंचायत समिती मतदारसंघ आहे, इथे सुद्धा शिवसेनेकडनं सुद्धा तिथल्या उमेदवाराला एबी फॉर्म दिला गेलेला आहे आणि भाजपकडूनही एबी फॉर्म दिला गेलेला आहे. अशा प्रकारच्या नाट्यमय घडामोडी या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळाल्यात. आंबोली मतदारसंघामध्ये सुद्धा असंच चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि त्याच्यामुळे हे झालं महायुतीमधलं युद्ध, अंतर्गत युद्ध. पण बंडखोरांनी सुद्धा बंडखोरी करून मोठ्या प्रमाणात उमेदवारी दाखल केलेली आहे. एकाच मतदारसंघामध्ये महायुतीकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणात उमेदवारी दाखल झाली, पण महाविकास आघाडीकडनं सुद्धा सगळ्याच ठिकाणी उमेदवार उतरवण्याची तयारी झालेली आहे. मात्र महाविकास आघाडीकडे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची संख्या मर्यादित असल्याने फार त्या ठिकाणी बंडखोरी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. मात्र महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या असल्यामुळे हे बंडखोरी तर झालेली आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन महायुतीचा फॉर्म्युला ठरलेला होता आणि हा फॉर्म्युला ठरलेला असताना सुद्धा आपले आपले उमेदवार त्याच एका मतदारसंघात एबी फॉर्म देऊन उतरवले आहेत. त्यामुळे नेमकं पुढचं चित्र काय होते, कारण 27 जानेवारीला हे सगळं चित्र स्पष्ट होईल. 27 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. त्यामुळे हे सगळं चित्र पाहायला मिळेल. मात्र आजच्या घडीला जो हा गावचा रणसंग्राम होता, गाव कारभाऱ्यांचा, झेडपीचा आणि पंचायत समितीचा रणसंग्राम होता. प्रत्येक गावातून गावचा लोकप्रतिनिधी त्या मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जाणार आहे आणि या आपल्या गावच्या समस्या, आपल्या मतदारसंघाच्या समस्या आपल्या माध्यमातून मांडाव्यात. जो आपण कार्यकर्ता म्हणून गेली अनेक वर्ष काम करतोय, त्यामुळे ही संधी मिळावी. कारण 7 वर्ष आणि हे 8वं वर्ष आहे. 8 वर्षांनी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाण्याची संधी मिळते आणि ही संधी हुकू नये, पुन्हा 5 वर्ष प्रतीक्षा करावी लागता नये, यासाठी नौके उमेदवार आहेत ते सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. आणि म्हापसेकरांसारखं ज्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं की 3-3 वेळा आपण जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि अशा वेळी आपण प्रबळ दावेदार असताना आपल्याला बाजूला ठेवलं जातंय. त्यामुळे अशी लोक सुद्धा पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. मनीष दळवी यांना भाजपकडनं उमेदवारी वेंगुर्लेमध्ये दाखल झाली होती. त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या आडेली मतदारसंघामध्ये बंडखोरी झाल्याचं पाहायला मिळालं. सर्वच ठिकाणी कणकवली तालुक्यात सुद्धा हीच परिस्थिती आहे. त्या ठिकाणी गोट्या सावंत, त्यानंतर मनोज रानडे अशा प्रकारचे अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याकडनं सुद्धा या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. सगळ्या तालुक्यातील नेमकं चित्र आहे ते उद्या स्पष्ट होईल. मात्र आजच्या रोजी नेमकं सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा आणि पंचायत समितीचा रणसंग्राम कसा होईल, किती जण निवडणूक रिंगणात उतरणार आहेत, ह्याचं तरी सध्याचं चित्र आहे ते आज रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी क्लिअर झालेलं आहे. आत्ताच्या घडीला 745 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरल्याचं आपल्या चित्र हाती येत आहे. याच्यामध्ये 10-20 उमेदवार मागे पुढे होऊ शकतात, पण जवळपास 700हून अधिक उमेदवार 100% या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. 27 तारीखला ज्यावेळी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असेल, त्या दिवशी किती उमेदवार निवडणुकीतून माघार होतात, जे बंडोबा आहेत त्यांना थंड करण्याचं मोठं आव्हान सगळ्याच पक्षांच्या नेत्या मंडळींकडे सुद्धा आहे. कारण ज्या पद्धतीने बंडखोरी झालेली आहे, ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा झेडपीच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकात उड्या मारलेल्या आहेत. त्यामुळे ह्यांचं जे बंड आहे ते कशा पद्धतीने थोपवते याच्यासाठी मोठी कस जी आहे ती या सगळ्याच पक्षांच्या नेते मंडळींकडे लागणार आहेत. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या ज्या आतापर्यंतच्या निवडणुकी झाल्या गेल्या 25-30 वर्षांमध्ये नारायण राणे सांगतील ते अंतिम असतं. त्याच्यामुळे नारायण राणेंच्या पुढाकारातूनच ही महायुती झालेली आहे आणि महायुतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे आणि ह्या फॉर्म्युला
वगळून सुद्धा काही जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. मात्र हे उमेदवारी अर्ज जे आहेत ते प्रत्येकाने आपली बार्गेनिंग पॉवर, आपलं पक्षातील जे स्थान आहे ते मजबूत करण्यासाठी फक्त उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे का, उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी हे सगळे उमेदवार मागे जाऊन आपलं बंड थंड करणार आहेत, या सगळ्या गोष्टींची उत्तरं जी आहेत ती पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत. मात्र रणसंग्राम जो आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता रंगू लागलेला आहे आणि 750च्या आसपास उमेदवार जे आहेत ते निवडणूक रिंगणात उतरले. त्यांचे कार्यकर्ते आहेत. प्रत्येक तालुका ठिकाणी सुद्धा जे पक्षीय पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना आज नाराजीचा सूर पत्करावा लागलेला आहे. काही जणांनी त्याचं कौतुकही केलेलं आहे. ज्यांना उमेदवारी मिळाली ते समाधानी आहेत, ज्यांना उमेदवारी मिळाली नाही ते नाराज झाल्याचं चित्र सगळं ठिकाणी पाहायला मिळतं. मात्र हा जो रणसंग्राम आहे तो निश्चित यावेळी मोठ्या प्रमाणात जो आहे तो पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात जी ही संख्या आहे, ज्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे कार्यकर्त्यांनी पक्षाच्या पलीकडे जाऊनही अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, ते नेमके अपक्ष किती आहेत, पक्षाचे उमेदवार किती आहेत, या सगळ्या गोष्टींचा जो उलगडा आहे तो उद्या होणार आहे. मात्र तुर्तास आज रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी अंतिम मुदत होती दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारांनी जो उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं केंद्र आहे, जे मतदान प्रक्रिया केंद्र आहे, तालुका ठिकाणी जे निवडणूक आयोगाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांसमोर दाखल करायचा होता आणि त्या पद्धतीने दाखल करण्याची प्रक्रिया आहे ती सुरू आहे. मालवणमध्ये अजूनही आकडेवारी आपल्या हाती आलेली नाही, कारण उमेदवारच दुपारी 2 वाजेपर्यंत त्या ठिकाणी थांबून होते आणि 2 वाजता सगळ्या उमेदवारांनी ज्यांना निवडणूक लढवायची अशा उमेदवारांनी या निवडणूक कार्यालयामध्ये एंट्री केली. निवडणूक अधिकाऱ्यांसमोर ते दाखल झाले. त्यामुळे या सगळ्यांची उमेदवारीची दाखल करून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होणार आहे. त्यामुळे मालवणमध्ये नेमके किती उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरतात या सगळ्या गोष्टींचं जे स्पष्टीकरण आहे ते आपल्या समोर उद्या येणार आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा यावेळीचा जो रणसंग्राम आहे ते पाहणं फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महायुती कशा पद्धतीने जो फॉर्म्युला ठरलेला आहे त्याच्यावर टिकप राहतं. महायुती शेवटपर्यंत एक संघाने या ठिकाणी निवडणुकीला सामोरी जाते आणि महाविकास आघाडी जी महायुतीला टक्कर देणार आहे तर त्यांनी सुद्धा किती जागांवर या ठिकाणी उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेले आहेत, कशा पद्धतीने या महायुतीचा सगळं जी बांधणी आहे ती मोडून काढण्यात हा अश्वमेध जो आहे महायुतीचा तो कशा पद्धतीने रोखला जाऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा जो उलगडा आहे तो येत्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. आज आपण इथेच थांबतोय. अशाच घडामोडी ज्या आहेत इत्यंभूत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या ज्या घडामोडी घडणार त्या कोकण सातच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. तुर्तास आपण इथे थांबतोय. धन्यवाद.